हॅलो फ्रेंड्स, आपलं आपणा कॉम्पिटेटिव्ह कॉर्नरमध्ये स्वागत आहे. तर आज आपण केमिस्ट्रीची मॉक टेस्ट याचं व्हिडिओ सोल्युशन पाहणार आहोत. खूप इम्पॉर्टंट मॉक टेस्ट आहे. याच्यातले बरेचसे क्वेश्चन हे तुम्हाला हाय लेवलचे वाटतील, पण त्या टाईपचे क्वेश्चन CETला येण्याची शक्यता असते. तर आपण आता स्टार्ट करूया. तर पहिला क्वेश्चन असा आहे की फिनॉल इन प्रेझन्स ऑफ सोडियम हायड्रॉक्साईड रिॲक्ट विथ क्लोरोफॉर्म टू फॉर्म सॅलिसाल्डिहाइड. द रिॲक्शन इज नोन ॲज. तर हा क्वेश्चन आपल्याला आठवतोय की हा कशातला असावा, तर कार्बोक्सिलिक ॲसिड त्या धड्यातला आहे. तर याच्यामध्ये सरळ सरळ आपल्या रिॲक्शन कोणची आहे, नेम रिॲक्शन कोणची आहे ते विचारलेलं आहे. तर फिनॉल इन प्रेझन्स ऑफ सोडियम हायड्रॉक्साईड विथ क्लोरोफॉर्म सॅलिसाल्डिहाइड हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. तर याचा अर्थ कोणचा आहे सांगा. तर याचा ऑप्शन आहे रिमन टिमन रिॲक्शन. रिमन टिमन रिॲक्शन हा आपल्याला सॅलिसाल्डिहाइड हा प्रोडक्ट देतो. कॅस्नर किलेनर सेल इज यूज इन द प्रिपरेशन ऑफ. हा सेकंड MCQ. तर आपल्याला माहीत आहे की सोडियम हायड्रॉक्साईड हा ऑप्शन कॅस्नर किलनर सेल इज यूज इन द प्रिपरेशन ऑफ सोडियम हायड्रॉक्साईड इज यूज. ओके. पुढचा क्वेश्चन आहे की करेक्ट रिप्रेझेंटेशन ऑफ द हीट सप्लाइड ॲट अ कॉन्स्टंट प्रेशर अँड कॉन्स्टंट व्हॉल्यूम इन गॅसियस रिॲक्शन इज. द करेक्ट ऑप्शन इज C. तर आपण आता पुढचा क्वेश्चन पाहूया. Fourth question, at a constant pressure, a quantity of an ideal gas occupied 1.0 into 10 raised to minus 2 dm cube. Volume at 200 K. At what temperature the volume will be 2.0 into 10 raised to minus 3 dm cube. तर आपल्याला व्हॉल्यूम विचारलं आहे. हा क्वेश्चन थर्मोडायनॅमिक्स मधला आहे. तर आपण याचं सोल्युशन पाहू की V1 याचा आपण जर स्टार्ट करताना करू की V1 अपॉन V2 इज इक्वल टू T1 अपॉन T2. ओके. तर आता काय करायचं की डायरेक्ट व्हॅल्यू पुट करून द्यायची की 200. तर आपल्याला एक फॉर्म्युला तयार होतो की T2 इज इक्वल टू T1 इंटू V2 अपॉन V1. तर याच्यामध्ये आपण व्हॅल्यू पुट करू 200 इंटू 20 इंटू 10 रेस टू मायनस 3 अपॉन 1.0 इंटू 10 रेस टू मायनस 2. तर याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर काय येतं 14K. फिफ्थ क्वेश्चन, द मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ पेरॉक्सी डायसल्फ्युरिक ॲसिड. तर आपल्याला पेरॉक्सी डायसल्फ्युरिक ॲसिडचा फॉर्म्युला लिहावा लागेल. तर मी आता हा फॉर्म्युला लिहिलेला आहे HOS डबल बॉन्ड S डबल बॉन्ड O डबल बॉन्ड O O डॅश O S डबल बॉन्ड O. तर याच्यामध्ये आपल्याला विचारलं आहे की पेरॉक्सी डायसल्फ्युरिक ॲसिड. तर याचं आपल्याला समजतं आहे की H किती वेळेस आलेले आहे 2 वेळेस आलेले आहे, S किती वेळेस आलेलं आहे 2 वेळेस आलेलं आहे आणि O किती वेळेस आहे 8 आहे 1 2 3 4 5 6 7 8. तर आता हा झालेला आहे फॉर्म्युला. तर आपल्याला ऑप्शनमध्ये दिसत असेल. तर ऑप्शनमध्ये आपल्याला दिसतं आहे की H2S2O8. दिस इज द परफेक्ट आन्सर. द मॉलिक्युलर फॉर्म्युला पेरॉक्सी डायसल्फ्युरिक ॲसिड. आपला 6वा नंबरचा क्वेश्चन चालू आहे. विच ऑफ द फॉलोइंग इज करेक्ट स्टेटमेंट. आता हे स्टेटमेंट कशाला दिलेलं आहे, सोल्युशन या टॉपिकमध्ये दिलेलं आहे. तर आपल्याला सोल्युशन या टॉपिकची थिअरी जर परफेक्ट माहीत असेल तर हा आपल्याला क्वेश्चन सोडवता येईल. तर आपल्याला काय दिलेलं आहे की द रेशो ऑफ वेपर प्रेशर लोवरिंग ऑफ solvent divided by the vapor pressure of the pure solvent is called as relative lowering vapor pressure.
तर आपल्याला पहिलंच असं सापडलं आहे की ते करेक्ट आन्सर आहे की वेपर प्रेशर लोअरिंग इज डिवाइडेड टू बाय द वेपर प्रेशर ऑफ द प्युअर सॉल्वंट इज कॉलेज रिलेटिव्ह. हे एकदम परफेक्ट ऑप्शन आहे. तर आपण आता पुढचा क्वेश्चन पाहूया. तर पुढचा क्वेश्चन आहे की थर्मोडायनॅमिक्समधला की एन्थॅल्पी चेंज फॉर द रिॲक्शन सोडियम यस या इथं दिलेलं आहे सॉलिड आणि इथं काय लिक्विड. तर सॉलिड टू लिक्विडमध्ये काय होतं तर आपल्याला माहिती आहे काय होतं फ्युजन होतं. काय होतं फ्युजन. तर आता आपण पुढचं क्वेश्चन घेऊ. काही क्वेश्चन इतके सिंपल असतात पण काही क्वेश्चन डिफिकल्ट असतात. तर आता हा क्वेश्चन दिलेला आहे की IUPAC नेम ऑफ द फॉलोविंग CH3 CCH3 OH CH2 CH3. तर विचार करून सांगा. हा एकदम क्वेश्चन सोपा पण आहे आणि थोडासा कन्फ्युजन पण आहे. तर तर आपण जर पाहू शकतो की कार्बन किती 1 2 3 4 4 कार्बन म्हणजे ब्यूट आहे. सगळीकडे ब्यूट आहे. तर मग आता काय होईल की मिथाईल किती नंबरला आहे तर 2 नंबरला आहे. तर इथं मिथाईल किती 2 नंबरला म्हणजे 2 ऑप्शन आहे. तर मग म्हणजे बी आणि डी काय झाले कॅन्सल. मग आता करेक्ट ऑप्शन कोणता आहे तर 2 मिथाईल ब्यूट 1 ऑल. तर हे बघा इथं OEL आहे. तर मग ऑप्शन काय आहे ए. तर पुढचं क्वेश्चन आपल्याला माहिती आहे की ट्रान्झिशनमधला आहे. तर क्वेश्चन आहे की ॲसिटॅनॉइड कॉन्ट्रॅक्शन इज ॲट्रिब्युटेड टू द. तर काय असेल सांगा. तर याचं ॲसिटॅन कॉन्ट्रॅडिक्शन आहे पुअर शिल्डिंग बाय 5F इलेक्ट्रॉन. हा आपल्याला थेरी किंवा आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनचं परफेक्ट माहीत असेल तर आपल्याला हा क्वेश्चन चांगल्यापैकी सोडवता येईल. तर पुढचा क्वेश्चन आहे कोऑर्डिनेशन कंपाऊंडमधला व्हॉट टाईप्स ऑफ आयसोमर्स इज आर शोन बाय CONH3 4 Br2Cl. तर याच्यामध्ये आपल्याला असं समजून येईल की तर करेक्ट ऑप्शन आहे आपला की जिओमेट्रिकल अँड आयोनायझेशन आयसोमर्स. इथं बघा तुम्ही पर्याय बघू शकता की आपल्याला सगळे जमलिंग पर्याय दिलेले आहे. तर त्यामुळं नीट काळजीपूर्वक पाहून आपण पर्याय बघितला पाहिजे. उत्तर येत असतं पण पर्यायामुळे प्रॉब्लेम होईल. तर अजून एक क्वेश्चन तसाच आहे की करेक्ट कॉम्प्लेक्स K4MnCN6 एक्सेप्ट द ऑक्सिडेशन नंबर. त्याच्यामध्ये आपण जर ऑक्सिडेशन स्टेट बघितलं तर ऑक्सिडेशन नंबर ऑफ Mn+6 हा आपल्याला तर आपले ते ऑक्सिडेशन नंबर ऑफ Mn+6 आहे. मी हे काढलेलं आहे. हे ऑप्शन करेक्ट आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही हे काढू शकता. हा क्वेश्चन अमायनो ॲसिड हॅव्हिंग -CH3 ॲट साईड चेन इज. तर 100% मुलं ही गलती करतात की व्हॅलेनिन म्हणून करतात पण त्याचं खरं उत्तर आहे ॲलेनिन. काय आहे ॲलेनिन. मोस्ट करेक्ट आन्सर इज ॲलेनिन. सेकंड क्वेश्चन आहे की आयडेंटिफाय इनकरेक्ट स्टेटमेंट इन बीटा सल्फर. इनकरेक्ट बीटा सल्फर सल्फरचं चुकीचं स्टेटमेंट कोणचं आहे तर आपल्याला माहीत आहे की इट इज अ ब्राईट येल्लो सॉलिड आहे. सोल्युबल इन CH2 आहे आणि 369 केल्विनवर स्टेबल आहे. तर याच्यातलं आपल्याला जर चुकीचं पाहिलं तर आपल्याला दिसतं की डी इट कन्स्टिट ऑफ द S6 मॉलिक्युल हॅव्हिंग द फॉर्म चेअर. तर हे चुकीचं आन्सर आहे. पुढचा क्वेश्चन आहे 14 नंबरचा. विच ऑफ द फॉलोइंग इंटर ॲलोजन इज अ पेल ब्राऊन गॅस ॲट अ रूम टेम्परेचर. तर आपल्याला माहीत असेल की BRF हा इंटर ॲलोजन कंपाऊंड आहे आणि त्याचा पेल ब्राऊन गॅस ॲट रूम टेम्परेचर आहे. 15वा क्वेश्चन आहे की विच इज मोस्ट रिॲक्टिव्ह टुवर्ड्स न्यूक्लियोफिलिक ॲडिशन रिॲक्शन. याच्यामध्ये न्यूक्लियोफिलिक ॲडिशन रिॲक्शन पाहायची आहे तर कोणची आहे तर आपल्याला माहिती आहे की ॲडिशन रिॲक्शन म्हणजे काय CHO. बेन्झिन रिंगला CHO टाकला तर ती काय होती ॲडिशन रिॲक्शन होते आणि बाकीचे नाही होते. तर ऑप्शन काय आहे ए इज द मोस्ट रिॲक्टिव्ह टुवर्ड्स न्यूक्लियोफिलिक ॲडिशन रिॲक्शन. पुढचं क्वेश्चन आहे विच ऑफ द फॉलोइंग सेट रिप्रेझेंट वीक ॲसिड. तर आपल्याला आयोनिक इक्विलिब्रियममध्ये
आपल्याला वीक ॲसिड वीक बेस, स्ट्रॉंग ॲसिड स्ट्रॉंग बेस यावर सगळे आपल्याला एक टेबल सारखं दिलं किंवा एका खाली एक दिलेलं आहे. तेच जर का आपले परफेक्ट असेल किंवा तेच आपण बघितलं असेल तर आपल्याला समजून येईल की याचा ऑप्शन करेक्ट आहे. याचा ऑप्शन आहे HCOH, HF आणि H2S इज द मोस्ट करेक्ट आन्सर. पुढचा क्वेश्चन आहे, इन विच ऑफ द फॉलोइंग द सेंट्रल ॲटम डज नॉट हॅव द लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन. कोणचा असं सेंट्रल ॲटम की त्याचं लोन पेअर नाही आहे. तर आपण पाहू शकतो की पहिलाच ऑप्शन आहे की PCl5 हा लोन पेअर नाही. सेंट्रल ॲटम डज नॉट लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन इज अ PCl5. आपण जर पुढचा प्रश्न बघितला तर IUPAC नॉमेनक्लेचर फॉर इथाइल आयसोब्युटाइल कीटोन. तर आपल्याला माहिती आहे की इथाइल आयसोब्युटाइलचं आपण जर स्ट्रक्चर काढलं तर आपल्याला माहिती आहे की शेवटी 3 ON तर येणार आहे, पण 5 मिथाइल हेक्स टाकलं तरच आपल्याला इथाइल आयसोब्युटाइल कीटोन मिळेल. बाकीचे टाकले तर मिळणार नाही. नेक्स्ट आहे की CH3CnNA2C2H5OH द प्रोडक्ट इज फॉर्म. तर कोणता प्रोडक्ट फॉर्म होईल की CH3Cn असेल आणि आणि कॅटलिस्ट कोणता आहे सोडियम C2H5OH. तर आपण जर थोडासा विचार केला तर काय होईल CH3 CH2 आणि NH2 हा प्रोडक्ट आपल्याला काय होईल फॉर्म होईल. ओके, तर आपण आता नेक्स्ट क्वेश्चन पाहू. द फॉलोइंग स्ट्रक्चर कॅन बी रिप्रेझेंटेड ॲज. तर आपल्याला खाली स्ट्रक्चर दिलेलं आहे की दिलेलं 1 2 3 4 5. याच्यामध्ये आपलं कार्बन पाहिजे किती आहे, कार्बन 1 2 3 4 5. तर जिथे 5 कार्बन आहे ते कोणतं आहे आपलं CH3CH2CH3OH. तर माझ्यामध्ये CH3CH2CH3 ऑप्शन ए मॅच होत आहे. आपलं ऑप्शन ए इज करेक्ट, कारण की 1 2 3 4 आणि 5 कार्बन आहे इथे. तर ऑप्शन फर्स्ट इज करेक्ट. पुढचं क्वेश्चन आहे की आयडेंटिफाय द इनकरेक्ट मॅच. कार्बन ब्लॅक कंपोनेंट ऑफ सिलिकॉन रबर. कार्बन नॅनोपार्टिकल AgNPS यूज फॉर वॉटर प्युरिफिकेशन. गोल्ड नॅनोपार्टिकल गुड कॅटलिस्ट फॉर व्हेरियस ऑर्गॅनिक रिॲक्शन. आणि जेडेनो नॅनोपार्टिकल प्रोटेक्ट द स्किन अगेन्स्ट हार्मफुल अल्ट्राव्हायोलेट रेज. मोस्ट इम्पॉर्टंट आहे आपला एखाद्या वेळेस हा क्वेश्चन 12th लास्ट चॅप्टर आहे ना त्याच्यावर असावा की याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर इनकरेक्ट आम्हाला असं वाटतं की कार्बन ब्लॅक कंपोनंट्स ऑफ सिलिकॉन रबर हा असावा. आपण चेक करू. तर कार्बन ब्लॅक हा इनकरेक्ट आहे, बाकीचे सगळे करेक्ट आहे. तुम्ही काय करा, करेक्ट जे आहे ते लिहून काढून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढच्या वेळेस प्रॉब्लेम येणार नाही. पुढचा क्वेश्चन आहे की ड्युरिंग द इलेक्ट्रोलायसिस ऑफ मोल्टन NaCl द टाइम रिक्वायर्ड टू प्रोड्यूस 0.10 मोल ऑफ Cl2 गॅस युजिंग अ करंट ऑफ 2 एम्पियर. तर आपल्याला इथं सरळ फॉर्म्युला लिहायचा आहे. तर कोणता, तर हा आपल्या बुकमध्ये दिलेला आहे की ड्युरिंग द इलेक्ट्रोलायसिस ऑफ मोल्टन NaCl द टाइम रिक्वायर्ड द 0.10 मोल ऑफ Cl2 गॅस युजिंग द करंट एम्पियर. तर आपल्याला इथं सगळे दिलेले आहे, व्हॅल्यू पुट करायची आणि लगेच आपल्याला आपला ॲन्सर मिळून जाईल. आपण जर ही व्हॅल्यू अशी पुट केली तर आपल्याला बरोबर आपला ॲन्सर मिळून जाईल. काय 160.8 मिनिट. नेक्स्ट क्वेश्चन आहे की द करेक्ट इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ आयोनायझेशन एन्थॅल्पी. तर आपल्याला माहिती आहे की क्लोरीन इज लेस दॅन ऑक्सिजन इज ग्रेटर दॅन फ्लोरीन अँड इज ग्रेटर दॅन HE. द मोस्ट आयोनायझेशन एन्थॅल्पी करेक्ट कोणची आहे, तर पहिलीच आहे ए ऑप्शन इज करेक्ट. Cl इज लेस दॅन ऑक्सिजन इज लेस दॅन फ्लोरीन इज लेस दॅन ऑक्सिजन आणि हे HE इज लेस दॅन F. नेक्स्ट क्वेश्चन आहे इन अ फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन केमिकल कायनेटिक्स मधला क्वेश्चन आहे. द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द रिॲक्टंट इज रिड्यूस टू 25% इन 1 hour. द हाफ लाईफ पिरियड ऑफ द रिॲक्शन इज.
तर आपण इथं काय करू शकतो की एक फॉर्म्युला आहे की के इज इक्वल टू 2.303 लॉग ऑफ ए अपॉन ए मायनस एक्स. तर याच्यामध्ये आपली काय होईल, केची व्हॅल्यू निघन आणि मग काय आपल्याला काय भेटन की टी हाफ. मग टी हाफचा काय फॉर्म्युला, टी हाफ 0.693 अपॉन के. तर 0.693 अपॉन केची व्हॅल्यूज आपण टाकली तर आपल्याला काय आन्सर मिळेल ते 1800. म्हणजे काय आहे 1800 म्हणजे हाफ लाईफ. द करेक्ट ऑप्शन इज सी. एकदम सोपा क्वेश्चन आलेला आहे की द कोऑर्डिनेशन नंबर ऑफ द इच पेअर ऑफ द सिम्पल क्युबिक लॅटिस. तर आपल्याला माहिती आहे की कोऑर्डिनेशन ऑफ द सिम्पल क्युबिक लॅटिस इज 6. द कोऑर्डिनेशन ऑफ द नंबर ऑफ द स्पेअर सिम्पल क्युबिक लॅटिस इज 6. तर आपण पार्ट फर्स्टमध्ये 25 MCQ बघितले. त्याच्यामध्ये काही न्यूमेरिकल्स होते तर काही इझी पण क्वेश्चन होते. तर पुढच्या पार्टमध्ये आपण पुढचे 25 क्वेश्चन पाहूया. थँक्यू. जर कोणत्या क्वेश्चनमध्ये जर डाऊट असेल तर प्लीज सांगा, कारण की मी पण विद्यार्थीच आहे तर माझ्याकडून सुद्धा चूक होऊ शकते. आणि खाली दिलेल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जॉईन करा, कारण की तेथे आम्ही टार्गेटचे 2021 तर त्याचे जे क्वेश्चन पेपर आहे मॉक टेस्टचे तर ते अवेलेबल करून देत आहे. तर प्लीज जॉईन करा. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. थँक्यू.